कोल्हापूरमध्ये अमित शहांना फिरकू देणार नाही असे वक्तव्य खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. ते बारामतीमध्ये एका कॉलेजच्या कार्यक्रमाला आले असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. विरोधकांनी देखील कंबर कसल्याचे यावेळी दिसून येत आहे. कोल्हापूरचा अमित शहा यांचा दौरा वादळी ठरणार असे दिसून येतंय, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी अमित शहा यांना फिरकू देणार नाही असं म्हटलं आहे. अमित शहा कोल्हापूरला मताची शेती करायला येत आहेत. त्यांनी आधी शेतकऱ्यांचे असणारे प्रलंबित प्रश्न सोडवावेत, निवडणुकी अगोदर दिलेली आश्वासनं पूर्ण करावीत. अमित शहांचा दौरा सुरळीत करावयाचा असेल तर हे प्रश्न सोडवावे लागतील, अन्यथा त्यांच्या कोल्हापूर दौऱ्याला आडकाठी येणारच अशी बोचरी टीका खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. 24 तारखेला कोल्हापूरला अमित शहा मताची शेती करायला येणार आहेत, पण त्याच्या आधी शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक प्रलंबित आहेत, अनेक खोटी आश्वासनं देऊन झालेली आहेत. शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये दुरुस्ती करून देतो असं सरकारनं 1.5 वर्षापूर्वी सांगितलं होतं, अजून दुरुस्ती झाली नाही. शेतकऱ्याच्या खात्यावर खोटे वीज बिलं 25,000 कोटीची दाखवली गेलेली आहेत. FRP चे तुकडे होत आहेत, सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाची शेती करा आणि मग मताची शेती करा ही आमची भूमिका आहे. आणि त्यामुळं अमित शहांचा दौरा जर सुरळीत करायचा असेल तर हे प्रश्न सोडवावे लागतील. ते बारामतीत एका कॉलेजच्या कार्यक्रमाला आले असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना बोलत होते.